तुझ्याच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। तर आज देखील आपण एक वेगळा मोदकाचा प्रकार बघणार आहोत। तर यापूर्वी देखील मी बरेच मोदकाच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। तर यापूर्वी मी उकडीचे मोदक कसे बनवायचे, पान मोदक कसे बनवायचे, स्टफ मल्टी कलर मोदक कसे बनवायचे किंवा कणकेचे मावा मोदक कसे बनवायचे याच्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत। त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते। तर आज आपण बेसन मलाई मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत। अगदी कमी साहित्यामध्ये होणारी आणि सोपी डिश आहे, त्याशिवाय खूप चविष्ट अशी लागणारी ही डिश आहे। तर वळूया कृतीकडे। तर सगळ्यात पहिले कुठले साहित्य लागतं हे मी तुम्हाला दाखवते। तर अर्थातच बेसन मलाई मोदक आहे, तर त्यासाठी इथे मी 1 कप बेसन किंवा 1 वाटी बेसन घेतलेलं आहे। तुम्ही इथले कुठल्याही ब्रँडचं बेसन वापरू शकता। 1 कप जर बेसन असेल तर सोबतच 1 कप आपल्याला दूध लागेल। तर हे दूध यात मी 3 ते 4 चमचे मलाई घेतलेली आहे। असं हे पूर्ण मिळून 1 कप आहे। तर सोबतच 1/3 कप इथे आपल्याला ग्रेटेड कोकोनट लागेल। तर मी हे ड्राय ग्रेटेड कोकोनट घेतलेला आहे किंवा सुखं नारळ जे असतं आपलं ग्रेटेड ते घेतलेलं आहे। त्यानंतर 1 कप बेसनसाठी आपल्याला इथे साधारण अर्धा ते पाऊण वाटी पिठी साखर किंवा पावडर शुगर लागणार आहे। मोदक बनवण्यासाठी मोदकाचा साचा लागेल, सोबतच येलो फूड कलर लागणार आहे। तर तुमच्याकडे फूड कलर अवेलेबल नसेल तर तुम्ही केशराचा दुधामध्ये घोळवून वापर करू शकता। माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी इथे पिवळ्या रंगाचा वापर करणार आहे। तर सोबतच आपल्याला स्टफिंगसाठी काही मटेरियल लागणार आहे आणि लागेल तूप। तर वळूया कृतीकडे। तर तुम्ही इथे बघू शकता एक मिक्सरचा जार इथे आपल्याला घ्यायचा आहे। त्यामध्ये जे आपण 1 कप दूध घेतलेलं आहे, त्यासोबतच 3 ते 4 चमचे मलाई आहे। तर ताज्या दुधाची मलाई इथे मी वापरलेली आहे आणि चव खूप सुंदर येते। ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही स्किप करू शकता। सोबतच त्यात आपल्याला 1/3 कप जे ग्रेटेड कोकोनट आहे तर ते घालायचं आहे। याला मिक्सरला लावून छानपैकी आपल्याला फिरवून घ्यायचं आहे। तर इथे याला मी मिक्सरला छान क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फिरवून घेतलेलं आहे। एक साधारण 1 ते 2 वेळेस पल्स मोडला छानपैकी असं क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत मी याला फिरवून घेतलेलं आहे। तर इथे मी एक कढई मीडियम फ्लेमला गरम करत ठेवलेली आहे। त्यामध्ये आपल्याला 4 चमचे तूप घालायचं आहे। तर इथे मी साजूक तूप वापरते। तर साधारण 4 चमचे इथे मी तूप घातलेलं आहे। आता यात आपल्याला 1 कप जे बेसन आहे तर ते घालायचं आहे। गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमला आपल्याला ठेवायची आहे। आता हे आपल्याला स्टार्टिंग फेजमध्ये खूप ड्राय दिसेल, पण जसं जसं बेसन आपलं जे आहे तर ते भाजत जाईल तसं तसं हे तूप सोडेल। तर जोवर हे तूप सोडत नाही तोवर आपल्याला याला छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे। फ्लेम ही लो टू मीडियमलाच असायला हवी। तर इथे जोवर आपलं बेसन भाजून होत आहे तोपर्यंत मी स्टफिंग तयार करून घेते। तिथे एक मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला साधारण अर्धी वाटी ड्राय ग्रेटेड कोकोनट घ्यायचं आहे। तुम्ही डेसिकेटेड कोकोनटचा इथे वापर केला तरी देखील चालेल। तर इथे ग्रेटेड कोकोनट जे आहे तर ते घालून झालं की त्यामध्ये मी काही सुकामेवा घालते। तर यात मी काजू बदाम आणि अक्रोडचे काप घेतलेले आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता। हे आपल्याला यात घालायचं, त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे। छानपैकी मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे। जोवर याला छान असे बॉल्स होत नाही इतपत दूध घालायचं आहे। मी साधारण 4 चमचे दूध घातलेलं आहे। छान बाइंडिंग येईल इतपत आपल्याला दूध यात घालायचं आहे। ते छानपैकी बाइंडिंग आलेली आहे। तर याचे आपल्याला असं थोडा थोडा पोर्शन घेऊन तर इथे आता आपलं हलकंसं जे भाजलेलं बेसन आहे ते 2 चमचे यात मी घातलेलं आहे। व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे।
तर इथे जे स्टफिंग आहे तर त्यात मी साधारण 2 चमचे किंवा 2 टेबलस्पून इथे पावडर शुगर घातलेली आहे। सोबतच थोडी जायफळ वेलची पूड इथे मी घालते। व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे बॉल्स आपल्याला बनवायचे आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता साधारण एक 7 मिनिटांनंतर आपलं जे बेसन आहे तर ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे। याला तूप देखील सुटलेलं आहे आणि हलकं झालेलं आहे। ह्या टेक्स्चर प्रमाणे याला अजून साधारण 2 ते 3 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती। तर इथे मी अजून 2 मिनिटं जे बेसन आहे तर ते भाजून घेतलेलं आहे। तर गॅसची फ्लेम जी आहे तर ती लो टू मीडियमला ठेवायची आहे। तर साधारण पूर्ण बेसन भाजण्यासाठी इथे मी 6 टेबलस्पून तुपाचा वापर केलेला आहे। त्यामध्ये जे आपलं दुधाचं मिश्रण आहे तर ते आपल्याला यात आता घालायचं आहे। व्यवस्थित गुठळी न होऊ देता त्याला मिक्स करायचं। हे 1 चमचाभर मी जायफळ वेलची पूड घातली आहे। तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी आपलं दुधाचं जे मिश्रण होतं त्यामध्ये हे जे बेसन आहे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता 2 टेबलस्पून दुधामध्ये मी खायचा 2 ते 4 थेंब इथे येलो कलर घालून घेतलेला आहे। तर तो आपल्याला यात घालायचा आहे। तर इथे तुम्ही बघू शकता छानपैकी जो रंग आहे तो एकत्र झालेला आहे। याच्यामध्ये आपल्याला साधारण आता अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे। याला देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। तुम्हाला पिठी साखरेचा वापर करायचा नसेल तर तुम्ही नॉर्मल साधी जी आपली साखर असते ती घातली तरी देखील चालेल। याला व्यवस्थित साधारण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं लो फ्लेमला। तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे। अगदी खव्याप्रमाणे आपला मोदकाचं सारण दिसत आहे। व्यवस्थित मिक्स करून याला मी घेतलेला आहे। साखर देखील व्यवस्थित त्याच्यात मेल्ट झालेली आहे। आता गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला बंद करायची आणि जे आपलं स्टफिंग होतं त्याचे मी इथे ह्या प्रकारे बॉल्स बनवून घेतले। तर आता आपण मोदक बनवूया। तर इथे जो मोदकाचा साचा आहे त्याला मी व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि मिश्रण देखील एका भांड्यात काढून घेतलेलं आहे। तर मोदकाचा जो साचा आहे तो आपल्याला बंद करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे तर ते या प्रकारे साच्यामध्ये फिल करायचं। इथे तुम्हाला अशा प्रकारे मध्ये व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरवून मधल्या बाजूला एम्प्टी स्पेस ठेवायची। छानपैकी असा गॅप करून झाला की जो आपला बॉल आहे स्टफिंगचा तर तो मधल्या बाजूला आपल्याला ठेवायचा आणि वरच्या बाजूने पुन्हा सारण भरून व्यवस्थित ह्या प्रकारे प्रेस करून जे एक्सेस सारण आहे बाजूचं किंवा एक्सेस जे पीठ आहे तर ते काढून घ्यायचं। व्यवस्थित दाबून झालं तर तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर असा आपला जो मोदक आहे तो बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता रंग आणि टेक्स्चर अगदी सुंदर आलेला आहे। तर इथे मी तुम्हाला पुन्हा एक जो मोदक आहे तो बनवून दाखवते। तर पुन्हा या प्रकारे जे मोदकाचं पीठ आहे तर ते तुम्हाला फिल करायचं आहे। सगळ्या बॉर्डर्सला तुम्हाला या पद्धतीने लावून घ्यायचं। पुन्हा जे मध्ये स्टफिंग आहे तर ते तुम्हाला मध्ये फिल करायचं ह्या पद्धतीने।
वरच्या बाजूने पुन्हा पीठ लावून मोदक जो आहे तो बंद करायचा आणि एक्सेस जे पीठ आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं. मोदकाचा जो साचा आहे तर तो ओपन करायचा आहे अलगद प्रकारे. इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर हा देखील आपला मोदक बनवून तयार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे आपले बेसन मलाई मोदक बनवून तयार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपी सोबत.